नमस्कारम सद्गुरू. या अभूतपूर्व प्रसंगी कोणालाच काहीच कळत नाहीये, फक्त देशातच नाही तर संपूर्ण जगात. तुम्हाला असं वाटतं का की विश्वाचा अंत जवळ आला आहे? एकदा असं घडलं दोन क्वेकर प्रिस्ट उभे होते हातात एक बोर्ड घेऊन, शेवट जवळ आलाय. तर एक गाडी चालवणारा माणूस आला, त्यानं बोर्ड पाहिला, खिडकीतून डोकं बाहेर काढलं आणि म्हणाला, अरे धार्मिक मूर्खानो, आणि बरंच काही तो त्यांना बोलला आणि जोरात गेला. आणि मग काही सेकंदात त्यांना जोरात ब्रेकचा आवाज ऐकू आला आणि जोरात आपटल्याचा आवाज ऐकू आला. मग त्यांच्यापैकी एक जण, एक क्वेकर प्रिस्ट, म्हणाला, मला वाटतं आपण एवढंच लिहायला पाहिजे होतं की ब्रिज तुटलाय. तर आम्ही म्हणतोय जबाबदारीनं वागा, हा काळ टळून जाणार आहे, पण तुम्हाला म्हणायचं शेवट जवळ आलाय. नाही नाही, शेवट जवळ आलेलं नाहीये. जगाची लोकसंख्या पुसली जाणार नाहीये, पण हे संपेपर्यंत मानवाची एक पिढी म्हणून एक तर आपल्याला समाधान असेल की आपण या संकटातून उत्तमपणे पार पडलो, किंवा आपल्याला शर्मिंद व्हायची वेळ येईल की आपण बेजबाबदार गोष्टी केल्या आणि त्यामुळे अनेक जीव गमावून किंमत मोजावी लागली. हे नक्की आहे की एकतर तुमचं डोकं शर्मिंद होऊन खाली झुकू शकतं 12 महिन्याच्या काळात, किंवा तुम्ही एक निश्चित संकल्प आणि आत्मविश्वास घेऊन चालू शकाल तुमच्या आयुष्यात, कारण लोकांची एक पिढी म्हणून आपण यातून तरून गेलो, मानवजातीचं कमीत कमी नुकसान करून. ही एक गोष्ट नक्कीच तुमच्यासाठी उपलब्ध असेल, एकतर हे किंवा ते. ही माझी इच्छा आणि आशीर्वाद आहे की आपण आपली मान ताठ धरून चालू शकू 12 महिन्याच्या काळानंतर. चला आपण हे घडवून आणूयात.